इथे मी घेत आहे 1 कप बारीक रवा। जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल। 1 कप रव्यासाठी 1 कप गरम पाणी घालायचंय। जेवढा आपला रवा आहे तेवढंच आपल्याला गरम पाणी सुद्धा घालायचंय। तर गरम पाणी घालून या रव्याला व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय आणि याच्यावरती 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय। तर आता आपले 5 मिनिट झालेले आहेत। आपला रवा सुद्धा चांगला मुरला गेला आहे। या रव्याला परत एकदा मिसळून घ्या। यानंतर यामध्ये 1 कप रव्यासाठी 1 कप शिजवून घेतलेले बटाटे शिजवून घेतल्यानंतर या बटाट्याला किसून घ्यायचं आहे, म्हणजे याची पुरी लाटताना बटाट्याच्या गाठी लागत नाहीत, त्यामुळे बटाटे हे किसूनच घ्या। आता यामध्ये आणखी काही साहित्य घालूयात। 1 चमचा चिली फ्लेक्स। तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त वापरू शकता। पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, थोडीशी हिरवीगार अशी कोथिंबीर। आता हे सगळे साहित्य टाकून याला व्यवस्थित असे मिसळून घेऊयात आणि याचा एकजीव करून घेऊयात, जेणेकरून हे मसाले या पिठामध्ये चांगले लागले जातील। आता या पिठाला चांगली बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालायचंय। गव्हाचे पीठ घालताना थोडे थोडे करून घाला। गव्हाचे पीठ घालून याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे। यामध्ये गव्हाचे पीठ घालताना 1 कपापेक्षा थोडेसे जास्त पीठ लागले। जी आपली रोजची कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्ट याची कणिक मळून घ्यायची आहे। आता या कणकेचा एक छोटासा पोर्शन काढून त्याला एकजीव करून घ्यायचंय आणि या कणकेची पुरी लाटून घ्यायची आहे। ही पुरी लाटताना थोडेसे तेल लावून मग लाटून घ्या। तर तुम्ही पाहू शकतात की ही पुरी कशा पद्धतीची तयार झालेली आहे। तयार झालेली पुरी गरम तेलामध्ये सोडून घेऊयात आणि अशा पद्धतीने याला हलक्या हाताने थोडं थोडं प्रेस करून तळून घ्यायचंय, म्हणजे मग ही पुरी टम्म अशी फुगली जाते। तर 2 ते 3 वेळेस या पुरीला उलटपलट करून घ्या। मस्तच। तर तुम्ही पाहू शकतात की आपली पुरी किती मस्त अशी फुगली गेली आहे। अशाच पद्धतीने सगळ्या पुऱ्या मी इथे बनवून घेते। 2 ते 3 वेळेस थोडासा गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत ही पुरी तळून घ्यायची आहे। तर आता आपली पुरी सुद्धा तळली गेली आहे। नेहमीच त्याच चवीची पुरी खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही ही पुरी थोड्याशा वेगळ्या चवीची आषाढ महिन्यासाठी तुम्ही बनवू शकतात। जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपी सोबत।